एव्हरीवन, मी आहे अक्षय आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये। तर सध्या आपला विदर्भ दर्शनाचा दौरा सुरू आहे। तर आपल्या विदर्भ दर्शनाच्या सिरीजच्या लास्ट एपिसोडमध्ये मी तुम्हाला दाखवलं श्री निंबादेवी मंदिर, जे की आहे नांदुरा तालुक्यात। जर तो व्हिडिओ तुम्ही नसेल बघितला तर इथे आहे बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक असेल, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही जाऊन नक्की बघा। आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे ही हनुमानजीची मूर्ती, ज्यासाठी नांदुरा खूप फेमस आहे। तर व्हिडिओ एन्जॉय करा। आणि आज माझ्यासोबत आहे धीरज, तेजस आणि सुमित। या मंदिराची कलाकृती बघा तुम्ही, किती भारी आहे, एक नंबर। इथे मस्त एक कृष्णाची मूर्ती आहे, महालक्ष्मीची मूर्ती आहे, तिथे पण एक देवीची मूर्ती आहे। आणि हे नक्षीकाम बघा या मंदिराचं, भारी आहे। तर ही जे हनुमानजीची मूर्ती आहे, याची हाईट जी आहे ती 105 फूट आहे आणि महाराष्ट्रातच नाही तर भारतातील सर्वात उंच मूर्त्यांपैकी एक अशी ही मूर्ती आहे, जी आमच्या नांदुरा तालुक्यात आहे। तर यासाठी नांदुरा खूप फेमस आहे। आणि ही मूर्ती जी आहे ही नॅशनल हायवे 6वर आहे। जर तुम्ही कधी बुलढाणा जिल्ह्यात किंवा नांदुरा तालुक्यात आलेत तर ही मूर्ती बघायला एकदा नक्की आहे। आणि इथेच बाजूला तिरुपती बालाजीचं मंदिरसुद्धा आहे आणि पुष्कळ असे मंदिर आहे जिथे एकदम भारी नक्षीकाम केलेलं आहे। तर ही मूर्ती आणि हे मंदिर बघून तुम्हाला एक नंबर वाटेल।
बघा इथे खाली श्रीरामाचं मंदिर आहे आणि ही मूर्ती बघा तुम्ही किती उंच आहे बघा. तर बस आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी आपल्या विदर्भ दर्शनाची एक सेपरेट प्लेलिस्ट क्रिएट केली आहे आपल्या चॅनलवर, तर जाऊन ती पण चेक करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. बाय बाय, सी इन द नेक्स्ट व्लॉग. टिल देन कीप एक्सप्लोरिंग. जय महाराष्ट्र.